आज आपण करणार आहोत तिळाचे लाडू। त्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, पाव किलो चिक्कीचा गूळ, पाव किलो तीळ, पाव कप डेसिकेटेड कोकोनट, पाव कप भाजकी चण्याची डाळ, 2 टीस्पून वेलची पूड आणि 1 टेबलस्पून तूप। लो फ्लेमवर कढई ठेवूया। कढई गरम झाली की त्यात तीळ टाकून लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिटे भाजून घेऊया। तीळ सतत हलवत भाजायचे आहेत, नाहीतर तीळ करपू शकतात। करपलेले तीळ कडवट लागतात। तीळ भाजत आलेले आहेत। त्यात भाजलेल्या दाण्यांचं कूट, भाजक्या चणा डाळीचं कूट आणि वेलची पूड टाकून अर्धा मिनिट परतवूया। सगळं छान परतलं गेलंय। ताटात काढून घेऊया। ताटात काढलेल्या मिश्रणात डेसिकेटेड कोकोनट टाकूया। हाय फ्लेमवर कढई ठेवून त्यात तूप टाकूया। तूप गरम झालं की फ्लेम लोवर करून गूळ ॲड करूया। सतत हलवत गूळ वितळवून घ्यायचा आहे। पाक जर जास्त शिजला तर लाडू खूप कडक होतील आणि कच्चा राहिला तर लाडू चुई होतील। साधारण असा कलर यायला हवा। गॅसची फ्लेम बंद करूया। तिळाचं मिश्रण ॲड करून पटापट मिक्स करूया, कारण गूळ जसा जसा थंड होईल तसा तसा तो हार्ड होईल। जर तुम्ही एकटेच लाडू वळणार असाल तर एका वेळेला पाव किलोचेच लाडू करा। शेवटी मिश्रण जर हार्ड झालं असेल तर थोडा वेळ लो फ्लेमवर मिश्रण गरम करून घ्या, म्हणजे लाडू वळता येतील। तिळाचे मिश्रण रेडी आहे। एका चमच्याने थोडं मिश्रण घेऊया आणि डब्यात टाकून ह्या पद्धतीने हलवूया। ह्याने हाताला चटका बसणार नाही। थोडा रोल झाला की त्याला छान गोलाकार देऊया। ह्या पद्धतीने सगळे लाडू वळून घेऊया। अशाच स्वादिष्ट रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। हाताला चटका न बसता तिळाचा लाडू तयार आहे।